नमस्कार. सीमास बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज गणपती बाप्पा स्पेशल बनवत आहे मी शाही मोदक. तर याआधीही मी भरपूर असे मोदकच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर शाही मोदकमध्ये तुपाचा आणि ड्रायफ्रूटचा वापर भरपूर केला जातो. तर मी आज बेसनपासून शाही मोदक बनवणार आहे. अगदी कमी साहित्यात आणि झटपट बनणारा हा मोदक आहे. तर शाही मोदकमध्ये अनेक प्रकारचे मोदक असतात. तर मी अगदी कमी खर्चामध्ये, अगदी कमी साहित्यामध्ये हा मोदक बनवणार आहे. जास्तीत जास्त मी इथे बेसनचा वापर करणार आहे. तर हा मोदक खूप छान टेस्टी लागणार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर ट्राय करण्यासाठी माझा व्हिडिओ तुम्हाला लास्टपर्यंत बघावा लागेल. कुठेही स्किप करू नका. तर चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर शाही मोदकसाठी इथे मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे आणि 1 वाटीपेक्षा थोडंसं कमी पिठी साखर घेतलेली आहे. तर आवडीप्रमाणे इथे मी काही काजू आणि बदाम घेतलेले आहेत आणि इथे इलायची घेतलेली आहे. तर एवढ्या साहित्यामध्ये आपण आज मोदक बनवणार आहोत, तर शाही मोदक. तर आता पहिल्यांदा आपण मिक्सरचं भांडं घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काजू बदाम घालूया. आता इलायची 2-4 आहेत त्या सोलून घालूया. तर इलायचीचा फ्लेवर खूप छान येतो म्हणून बदाम काजू बरोबरच आपण हे बारीक करून घेणार आहोत. तर पावडर बनवून घ्यायची आहे बदाम आणि काजूची. तुम्ही बदाम काजूऐवजी दुसरेही ड्रायफ्रुट्स घालू शकता. नुसते काजू बदाम असले तरीही चालतात. तर अशा प्रकारे इथे मी शाही मोदकचा मसाला बनवलेला आहे. तर इकडे आपला पॅनही तापलेला आहे. तर पॅनमध्ये आता 4 चमचे तूप घालूया. तर तूप हे गाईचं आहे. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घालू शकता. तर तूप मेल्ट झाल्यानंतर आपण इथे 1 वाटी बेसन घालणार आहोत. तर इथे तुम्ही प्रमाण जास्त घेऊ शकता. मी इथे कमी प्रमाणात तुम्हाला शाही मोदक बनवून दाखवणार आहे. तर बेसन चांगलं खरपूस होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. तर जसजसे बेसन भाजेल तसतसे याच्या गुठळ्या फुटतील आणि एकसारखं कंटिन्यू आपल्याला हे बेसन हलवत राहायचं आहे. खाली बिलकुल लागू द्यायचं नाही, नाहीतर करपट असा वास येईल. तर अशा पद्धतीने इथे मी बेसन भाजलेलं आहे. तर बघू शकता कलर चेंज झालेला आहे. तर यामध्येच आता आपण पिठी साखर घालूया. तर मी 1 वाटीला थोडीशीच कमी पिठी साखर घेतलेली आहे. तुम्ही समप्रमाणात घेतली तरी चालेल. तर या 2 कपाचं मी मेजरमेंट घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आता आपण साखर मिक्स करून घेऊया. तर लगेचच आपल्याला यामध्ये जेवढी आपण पिठी साखर घेतलेली होती त्यामध्ये आपण दुधाची साय घालायची आहे. दुधाची साय घातल्यानंतर खव्यासारखी टेस्ट येते म्हणून इथे मी दुधाची साय पण वापरलेली आहे. पटकन आपल्याला हे मिक्स करायचं आहे, नाहीतर गुठळ्या बनू शकतात. तर आता हे दुधामध्ये बेसन छान शिजवून घ्यायचं आहे. तर मी एका वाटीमध्ये काही केसरचे धागे दुधामध्ये भिजत घातलेले होते. तर किती छान कलर आलेला आहे बघू शकता केसरचा. तर आता हा कलर मस्त असा येणार आहे आपल्या शाही मोदकला आणि टेस्ट पण फार छान येणार आहे केसरने. तर अशा प्रकारे इथे आपण सर्व मिक्स करून घेऊया. जसजसे हे मिक्स करत राहील तसतसे हे गोळा होत जाते मिश्रण. तर बघू शकता मिश्रण एकसारखं झालेलं आहे. तर गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे मिश्रणाची. तर या मिश्रणामध्ये आता आपण घालणार आहोत काजू आणि बदामाची पावडर. जो आपण शाही मसाला बनवला होता तो यामध्ये घालूया. तर मसाला ॲड केल्यानंतर मोदकला खूप छान शाईन येणार आहे आणि टेस्ट आणि सुगंध पण फार छान येणार आहे. तर अशा प्रकारे आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे हे लक्षात ठेवा. तर एकसारखा हा गोळा बनलेला आहे. पूर्णपणे पॅनने सोडलेलं आहे हे मिश्रण. तर आता गॅसची फ्लेम बंद केली तरीही चालेल, कारण की हे झालेलं आहे आता आपलं. तर मोदकला एकदम छान चकाकी आणि शाईन येण्यासाठी इथे मी 1 चमचा तूप नंतर घालत आहे. तर तुपामुळे आपला मोदक मस्त असा चमकदार आणि टेस्टी लागणार आहे. मोदक बनवल्यानंतर त्याच्यावरची जी शाईन येते ते तुपामुळेच. तर अशा प्रकारे हे मिक्स करून झालेलं आहे. तर आपण आता हे चेक करायचं आहे झालं आहे का नाही. तर ते कसं ओळखायचं, तर थोडंसं हातामध्ये गोळा घ्यायचा आणि चिटकतो का हाताला बघायचं. तर चिटकत नाही आहे म्हणजे हा गोळा झालेला आहे, तर परफेक्ट झालेला आहे मोदकासाठी.
तर आता हे आपण थंड करण्यासाठी एका डिशमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण हवं आहे. तर आता इथे डिश घेतलेली आहे. आता थंड करायला काढून ठेवूया. थंड केल्यानंतरच आपल्याला हे मोदक बनवायचे आहेत, मोदक साच्यामध्ये. तर फॅनच्या वाऱ्याखाली मी ठेवलेलं होतं, लगेचच सुकलेलं आहे, म्हणजे थंड झालेलं आहे. नंतर इथे मी काही काजू बदामाचे काप घालत आहे. तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घाला, हे ऑप्शनल आहेत. कारण की आपण काजू बदामाची पावडर घातलेली होती. का नाही घातली तरीही चालेल, पण इथे मी क्रंचनेस येण्यासाठी घातलेले आहेत. तर अशा प्रकारे इथे मिक्स करून झालेले आहेत. तर आता आपण मोदक बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर इथे मी मोदक साचा घेतलेला आहे. तर मोदक साच्याला आपण आता तूप लावून घेऊया. म्हणजे मोदक जेव्हा आपण या साच्यामध्ये बनवतील तेव्हा हे मोदक चिटकणार नाहीत. तर अशा प्रकारे आता इथे मी मोदकला लूक येण्यासाठी, खूप छान सुंदर सुबक दिसण्यासाठी काही गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्त्याचे काप आतून लावत आहे. तर आता हे मिश्रण आपण लावून घेऊया. तर फार छान हे मोदक दिसतात गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्त्याचे काप लावल्यानंतर. तर अशा प्रकारे इथे आपला साच्यामध्ये भरून झालेलं आहे मिश्रण. तर आता आपण हे फोल्ड करून घेऊया आणि थोडंसं हलक्या हाताने प्रेस करायचं आहे. तर जेवढे मिश्रण बसेल तेवढंच तुम्ही या साच्यामध्ये घालू शकता. तर अशा प्रकारे आपला इथे साच्यामध्ये मिश्रण भरून झालेलं आहे. तर आता बघूया मोदक कसा निघतो तो. तर खूपच छान, एकदम मस्त असा हा सुबक निघालेला आहे मोदक. तुम्ही बघू शकता गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्त्याचे काप लावलेले आहेत. अतिशय सुंदर दिसत आहे, एकदम सुबक असा हा मोदक. किती शाईन मस्त आलेली आहे चकाकी मोदकला. तर अशा पद्धतीने आपला हा मोदक मस्त झालेला आहे. तर केळीच्या पानावरती आता आपण हा मोदक ठेवूया. तर फारच छान दिसत आहे, कारण की तुपामुळे शाईन आलेली आहे आणि वरतून गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्त्याचे काप लावल्यामुळे तर अतिशय सुंदर दिसत आहेत मोदक. जर तुमच्याकडे गुलाबाच्या पाकळ्या, पिस्ता नसेल तर काही हरकत नाही. तुम्ही असेही प्लेन मोदक बनवू शकता. तर टेस्ट तर फार छान असणारच आहे, कारण की आपण शाही मसाला बनवून घातलेला आहे बेसनमध्ये, त्यामुळे टेस्ट फार छान येणार आहे मोदकला. तर अशा प्रकारे आपण दुसराही मोदक छान असा भरून घेतलेला आहे. तर खूप छान असे हे मोदक बनतात. कुठेही पीठ घट्ट नाही किंवा सैलसर नाही. अगदी मऊ लुसलुशीत हे मिश्रण झालेलं आहे आपलं. तर बघू शकता दुसराही मोदक अतिशय सुंदर झालेला आहे. ओटाने खाईल असा हा मोदक बनलेला आहे. तर अशा प्रकारे इथे आपलं दोन्हीही मोदक झालेले आहेत छान मस्त असे. तर बाकीचे जे मिश्रण राहिलेले होतं तेही आता आपण बनवून घेऊया. तर अशा प्रकारे इथे सर्व मोदक आपले बनवून तयार झालेले आहेत. खूप छान सुंदर असे दिसत आहेत. त्याचं गार्निशिंगच फार मला आवडलेलं आहे, की गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्त्याने खाण्यासाठी तर अतिशय सुंदर टेस्टी लागणार आहे ते मोदक. तर डिझाईन पण खूप छान आलेली आहे. ओठाने खाईल असे हे मोदक झालेले आहेत. तर अजून सुंदर दिसण्यासाठी इथे मोदकला मी थोडासा लूक देणार आहे. तर इथे मी फूड कलर घेतलेला आहे. तर फूड कलर आपण आता वरती लावूया मोदकच्या शेंड्यावरती. तर इथे थोडासा कलर मी लावलेला आहे, जास्त लावायचा नाही. तर छान शाईन आणि सुंदर दिसण्यासाठी इथे मी थोडासा कलर लावत आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लावू शकता, नाही लावला तरीही चालेल. तर अशा प्रकारे इथे आपले कलर लावून मस्त झालेले आहेत मोदक छान. तर शाईन आलेली आहे शाही मोदकला. तर झटपट बनणारा हा मोदक आहे. तुम्ही येत्या गणपतीवेळी नक्की ट्राय करा ही रेसिपी शाही मोदकची. तर अगदी कमी खर्चात, कमी साहित्यामध्ये शाही मोदक बनला आहे. तर बेसनपासून शाही मोदक आहे हा. थोडेसे ड्रायफ्रुट्स घातलेले आहेत. तर अशा प्रकारे इथे ही रेसिपी गणपती बाप्पा स्पेशल मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर ट्राय करण्यासाठी हा माझा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. पूर्णपणे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला ही रेसिपी पूर्णपणे समजेल. अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
आणि बाजूला जे बेल आयकन आहे त्यावरती प्रेस करायला विसरू नका. म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर चला तर मग आता आपण पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय बाय.